सभागृहात आमदार नीलम गोरे यांनी भिवंडी येथील वज्रेश्वरी मंदिरातील दरोडा आणि तुळजाभवानी मंदिरातील देवीचे दागिने, पुरातन शिवकालीन नाणी आणि इतर दस्तऐवज गायब झाल्याबाबतचा मुद्दा हा उपस्थित केला आणि संबंधित प्रकरणाची चौकशी ही CID मार्फत करण्याची मागणी केली आहे. सदर प्रश्नावर गृहराज्य मंत्री दीपक केसरकर यांनी सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून आरोपींना कडक शासन केलं जाईल असं सांगितलं. मंदिर परिसरात पोलीस गस्त वाढवून मंदिरांना जास्त पोलीस संरक्षण देण्यात येईल असंही यावेळी त्यांनी सांगितलं. जाणून घेऊयात आमदार नीलम गोरे ह्या काय म्हणाल्या. मे महिन्यामध्ये दरोडा पडला होता आणि तिथल्या पहारेकऱ्याला हल्ला करून सशस्त्र असा दरोडा होता त्या विषयावरती आणि तुळजाभवानीच्या मंदिरामधून 2000 ते 2005 दरम्यान अत्यंत महत्त्वाची अशी शिवकालीन शेकडो नाणी गायब झालेली आहेत. त्याचबरोबर काही मौल्यवान वस्तूंचाही हिशोब लागत नाही आहे. या पार्श्वभूमीवरती मी आज लक्षवेधी सूचना दिलेली होती आणि त्याच्यामध्ये जोगेश्वर वज्रेश्वरी मंदिराच्या दरोड्याच्यामध्ये मोका लावण्याच्या संदर्भात सरकार निश्चितपणाने प्रयत्न करेल आणि त्याचबरोबर वाहतूक पोलीस वाढवणं, मंदिरामध्ये सुरक्षा वाढवणं या प्रकारच्या दक्षता महाराष्ट्रातल्या सर्वच मंदिरांसाठी घेतली जातील अशा प्रकारनी गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि तुळजाभवानी या छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद देणाऱ्या आदि माता, अन्यथा एखाद्या सेवकावरती फक्त दोषारोप ठेवून हे लोक वारंवार तुळजाभवानीच्या मंदिरावर असाच दरोडा टाकत राहतील आणि म्हणून CID तर्फे चौकशी करण्याचा आग्रह आम्ही धरला होता. त्याच्यावरती गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलेलं आहे की शिवकालीन नाणी गायब होणं, अन्य मातेचा जो काही दस्तऐवज आहे, दागिने आहे, तो गायब होणं या सगळ्या घोटाळ्यांच्यावरती CID चौकशी केली जाईल आणि त्याच्यामध्ये भाविकांच्या ज्या भावना आहेत त्या सगळ्या त्याचा सन्मान ठेवून या चौकशीमधल्या खऱ्या गुन्हेगारांपर्यंत पोहोचण्यासाठी जी काही पावलं उचलावी लागतील ते आम्ही निश्चितपणाने उचलू असं आश्वासन श्री दीपक केसरकर यांनी दिलेलं आहे. तुळजाभवानी मंदिराला पुढे करून जे समाजकंटक गैरव्यवहार करत होते त्यांना कुठल्याही पद्धतीने माफ केलं जाणार नाही हा संदेश आज विधान परिषदेत राज्य सरकारने दिलेला आहे आणि ते चांगले सेवक, प्रामाणिक असे भक्त, प्रामाणिक असे त्या ठिकाणचे पुजारी यांना पूर्णपणे संरक्षण देण्याची शासनाची भूमिका आहे आणि तीच भूमिका सभागृहामध्ये मी लक्षवेधीच्या द्वारे मागणी करून त्याच्यावरती आज चांगल्या पद्धतीने प्रकाश पडलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी MKN चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. ताज्या अपडेट्स आणि घडामोडींसाठी पाहत रहा फक्त MKN प्रतिबिंब वास्तवतेचं.